नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे। मी आज तुम्हाला ऋषी पंचमीची भाजी कशी करायची ते दाखवते। त्यासाठी या सगळ्या भाज्या लागणार आहेत। ती भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी 5 चमचे तूप घालते आणि तूप कढल्यानंतर त्यामध्ये 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालून घेते आणि परतवून घ्यायच्या त्या मिरच्या व्यवस्थित। ते परतवून झाल्यावर 4 ते 5 अळूची पानं देठासकट मी चिरून घेतली आहे। हा लाल माठ आहे, ह्याची देठं आपण नंतर घ्यायची आहे। आणि 1 वाटी फरसबी आहे, 1 वाटी पडवळ, 1 वाटी भेंडी, 1 मोठा बटाटा, बटाटा एवढं सुरण घेतले, 1 वाटी घेवडा, 1 वाटी भोपळा, 1 वाटी दोडकं, 1 वाटी आळूचं कंद, 1 वाटी गिलक, 1 वाटी काकडी। हे सगळं घेऊन आपण मिक्स करून घ्यायचे आहे, कारण अजून थोड्या भाज्या घालायच्या आहेत त्यामध्ये। लाल माठाच्या भाजीची देठ आहे, त्या देठानेच ह्या भाजीला आपल्या चव येणार आहे। ही देठं आपण शेवग्याच्या शेंगा कशा चोखून खातो तशा खाऊ शकतो, खूप छान चव येते ह्याची। आणि 1 वाटी भिजलेले शेंगदाणे घेतले आणि 4-5 कणीस घेतले। इथे मला व्हाईट कणीस मिळालं। आणि आता हे सगळ्या भाज्या घालून झाकण घालून ठेवूया। भाज्या जास्त असल्यामुळे मी झाकण उलटं ठेवलं आहे त्यामध्ये। आता थोड्या वेळाने आपण झाकण काढून थोड्या भाज्या परतून घेऊया। आणि पुन्हा झाकण घालून ठेवते। 5-10 मिनिटांनी पुन्हा मी झाकण काढून बघते। हे पहा, आणि मध्ये मी 1-2दा भाजी परतून सुद्धा घेतलेली आहे। भाजीमध्ये मीठ घालते आहे, मी थोडं कमीच मीठ घालते आहे, कारण भाज्या अजून थोड्या खाली बसतील। नंतर मग कमी वाटलं तर घालू, पण आत्ता जरा कमीच घालायचं आहे मीठ। आणि परतून घेऊया आपण भाजी। आणि आता मीठ घालून परतून झाल्यानंतर पुन्हा आपण 5-10 मिनिटांसाठी झाकण घालून ठेवायचं आहे त्यावरती। 5 मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण काढून भाजी बघायची आणि परतून घ्यायची आहे भाजी। आणि आता त्या भाजीमध्ये आपण अर्धाच ग्लास पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे। आणि पुन्हा झाकून ठेवायचं आहे। पाणी घालून थोडीशी ती शिजली पाहिजे, म्हणून आपण त्याला पाणी घालणार आहोत। आणि थोड्या वेळाने झाकण काढून बघूया। हे पहा, किती मस्त दणदणीत त्याला वाफ सुटली आहे। पुन्हा भाजी परतून घ्यायची आपल्याला ती व्यवस्थित। सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत, म्हणून प्रत्येक वेळेला आपल्याला अशी भाजी परतून घ्यायला लागते। आता त्यामध्ये मी लिंबा एवढी चिंच घालते आहे, अजून थोडीशी घालूया। आणि पुन्हा एकत्र करून झाकण घालून भाजी शिजायला ठेवूया। चिंच थोडी उशिराच घालायची, कारण भाज्या शिजायला उशीर होतो आणि काही भाज्या शिजत पण नाही। आता बघा, भाजी जवळजवळ शिजली आहे। आणि पुन्हा आपण जरा परतून घेऊ भाजीला। आणि भाजी परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 वाटी किसलेलं खोबरं घालायचं आहे, ओलं। ओलं खोबरं घातल्यानंतर ते व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून खोबरं मुरण्यासाठी भाजीवर झाकण घालून घ्यायचं आहे। आता मी भाजीवर झाकण सरळ ठेवते, कारण आता भाज्या सगळ्या खाली बसल्यात, त्याच्यामुळे हे झाकण व्यवस्थित लागू शकतं। थोड्याने आपण झाकण काढून बघायचे। पहा, मी देठ बघते शिजलं का। देठ शिजलं म्हणजे सगळी भाजी शिजली। आपली ऋषी पंचमीची भाजी
तयार झाली आहे. आणि आता त्याबरोबर खाण्यासाठी मी भगर करून घेणार आहे. भगर करण्यासाठी मी कढई घेतली आहे. त्या कढईमध्ये मी ह्या कपाने 4 कप पाणी घालणार आहे. आणि मी भगरही ह्याच कपाने 1 कप घेतली आहे. आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आहे. आणि आता 1 कप भगर धुवून घेतली आहे, ती मी त्यामध्ये घालते आणि ढवळून घेते व्यवस्थित. त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे भगरला. आणि ती चांगली उकळी आल्यानंतर ढवळून त्यावरती झाकण घालून ठेवायचं आहे. थोड्या वेळाने आपण बघायचं आहे भगर तयार झाली आहे का. ही पहा, भगर आपली तयार झाली आहे, पण ती थोडीशी मोकळी झाली आहे. त्याच्यासाठी मी ज्या कपानी भगर मोजून घेतले त्याच कपानी 1 कप गरम पाणी घालते त्यामध्ये आणि थोडा वेळ झाकून ठेवणार आहे भगर. आता थोड्या वेळाने उघडून बघते. ही पहा, भगर व्यवस्थित तयार झाली आहे. ऋषी पंचमीची थाळी रेडी टू सर्व. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.